जय श्री माता जी। निर्मल विद्या कार्यशाला के द्वितीय दिवस में सभी सहजी भाई बहनों का हृदय से स्वागत है। इसी स्थिति को कायम रखते हुए आज हम द्वितीय दिवस के पहले पुष्प की ओर जाएंगे। हम आमंत्रित करते हैं श्री रविंद्र बलगुंदे भैया जो कोल्हापुर से है। आज वो पहले सत्र की ओर हमें ले जाएंगे जो है निर्विचारिता का अनुभव। यावर ते संक्षिप्त मार्गदर्शन आपल्याला करणार आहे। याकरता मी मंचावर आमंत्रित करते श्री रविंद्र बुलगुंदे भैया। जय श्री माता जी। चित्त को हम सहस्त्रार पर ही स्थिर रखेंगे और आज के इस सेशन का आनंद और अनुभूति लेंगे। सर्वांना हृदयापासून जय श्री माताजी। ध्यान झाल्यानंतर काही बोलण्याची अवस्था होत नसते वास्तविक। पण निर्विचारितेमध्ये राहून जर आपण बोलू शकलो, श्री मातांच्या कृपेत आपण ऐकू शकलो, तर तेच आपल्याला शिकायचं आहे। परमपूज्य श्री मातांनी फक्त ध्यान करायला नव्हे तर ध्यानामध्ये राहायला सांगितलेलं आहे। आपण सर्व योगीजन आहोत। आपले डोळे उघडे असो, झाकलेले असो, कुठेही असो, आपण सदैव डिवाइनशी कनेक्टेड राहायला शिकावं लागणार। परमपूज्य श्री मातेने आपल्या जीवनीमध्ये सर्व काही दाखवून दिलेलं आहे की एक मनुष्य सहज जीवन कसा जगू शकतो। परमपूज्य श्री माताजी या साक्षात तर आदिशक्ती आहेत, पण चेन्नईमध्ये एका पूजेमध्ये श्री माताजी बोलल्या होत्या की हे जे अवतरण आहे हे तुम्हाला साकार स्वरूप पण दाखवणार आहे आणि निराकार स्वरूप पण दाखवणार आहे आणि साक्षात त्याची आपण अनुभूती सर्वजण घेत आहोत। साकार स्वरूपातही आपण बऱ्याच जणांनी श्री मातांना अनुभवलंय। सामिप्य, सानिध्य, सालोख्य काही जणांना नशिबानं प्राप्त झालंय। पण श्री मातांनी तादात्म्य बोललेलं आहे आणि ते तादात्म्य निराकार स्वरूपात आपल्याला प्राप्त होत आहे। म्हणून खूप ऋण आहेत परमपूज्य श्री माताजींच्या आपल्यावर।
खूप मोठी जबाबदारी श्रीमाताईंनी आपल्यावर दिलेली आहे. या विश्वाला वाचवायची जबाबदारी सहजयोग्यांची आहे. ती जबाबदारी पेलण्याकरता साधारण मनुष्य राहून आपण जगणं काही कामाचं नाही. आम्ही सहजयोगी म्हणूनच जीवन जगावं लागणार. आणि त्याकरता जी उच्च पातळी, जी उच्च ध्यानाची पातळी, जी उच्च ध्यानाची स्थिती जी आपल्याला जी कमावी लागणार आहे ती लागणारच आहे. त्याशिवाय ती वर्किंग नाही होऊ शकत. आपण सहजयोगी परमचैतन्याचे माध्यम आहोत. परमेश्वर आपल्या मधून प्रवाहित होत आहे. श्रीमाताईंना कार्य करायचं आहे, आम्हाला माध्यम बनून. आणि ते जर माध्यम जर स्वच्छ नसेल, जी आईला जी स्थिती अपेक्षित आहे ती नसेल, तर ते कसं घटित होईल? आपलं काम करून त्या निघून गेल्या, निघून नाही गेल्या, त्या आहेच इथे, पण आपणच माध्यम म्हणून उभा राहावं लागणार. म्हणून परमपूज्य श्री मातेंनी सांगितलेल्या स्थित्या, पहिली स्थिती श्री निर्विचार स्थिती आहे, दुसरी निर्विकल्प अवस्था आहे, तिसरी गॉड्स रिअलायझेशन आहे, परमात्म्याचा साक्षात्कार आहे. तो या जन्मात मिळेल का नाही माहीत नाही, पण जसं 1983च्या सहस्त्रार पूजेमध्ये व्हिएन्नामध्ये श्री मातेंनी बोलून ठेवलंय की जेव्हा लास्ट जजमेंट येईल, जे सहजोगी निर्विकल्प अवस्था, निर्विचार नव्हे, निर्विकल्प अवस्थेला असतील तेच बचावले जातील. अन्यथा सहजोग्यांना पण शिक्षा होईल, पण ती नॉन सहजोग्यांच्या पेक्षा कमी असेल. पण याचा अर्थ असं नव्हे की आपण निर्विचार होऊन समाधान व्हायचं आहे. आम्हाला निर्विकल्प स्थितीला जावं लागणार. ही मिनिमम टू मिनिमम रिक्वायरमेंट आहे. आणि आताच्या अमृतवाणीमध्ये जसं सांगितलं की फक्त एकच ट्रीटमेंट आहे सहजोगात, ती आहे सामूहिकता, कलेक्टिव्हिटी. हीच सगळ्यात बेस्ट ट्रीटमेंट आहे. पण अजून एक गोष्ट श्रीमाताईंनी सांगितली की कलेक्टिव्हिटी शुड बी क्लीन. सामूहिकता स्वच्छ असायला पाहिजे, जी श्रीमाताईंनी इथं निर्माण करून ठेवलेली आहे नागपुरात. हे आपलं अहोभाग्य आहे. असो, निर्विचारिता श्रीमाताईंनी वेळोवेळी प्रत्येक अमृतवाणीमध्ये निर्विचार व्हायला सांगितलंय. आपको निर्विचार होना पडेगा. पण जर आपण निर्विचार होत असू तर त्याला बेसिक रिक्वायरमेंट ज्या कंडिशन्स आहेत त्या फुलफिल झाल्याशिवाय ते होऊ नाही शकत. आणि आपण तिथेच थोडंसं मार खाऊन राहिलो. कालपासून सगळं चालू आहे, संतुलन सत्र होत आहे, सगळ्या गोष्टी होतात, ट्रीटमेंट होतात, सगळं काही होतं. पण तरी पण स्थिती दोलायमान आहे. कधी लेफ्ट, कधी राईट, कधी डावी बाजू, कधी उजवी बाजू. म्हणून जर कुंडलिनी आई वर यायची असेल तर ही कंडिशन परमपूज्य श्री माताईने घातलेली आहे. आवाज थोडा, की आपण संतुलनातच राहावं लागणार, बॅलन्स मध्ये राहावं लागणार, ज्याला ॲक्सिस पॉइंट म्हटलेलं आहे श्री माताईंनी. आणि जोपर्यंत आपल्यामध्ये संतुलन येत नाही तोपर्यंत आपण निर्विचार नाही होऊ शकत. नाहीतर फक्त आपण डोळे झाकून बसतो, तो समजतो मी ध्यानात आहे,
पण विचारामध्ये, खयालामध्ये ते ध्यान नाही आहे ना. म्हणून निर्विचार ज्यावेळी श्री माताजी आपल्याला करतात त्यावेळी आपल्यामध्ये जे फिजिकल सिम्पटम्स आहेत ते देखील आपल्याला समजू शकलं पाहिजे. श्री मातेंनी काय सांगून ठेवलंय की आपण निर्विचार झाल्यानंतर काय स्थितीला एक सहयोगी येतो. ती स्थिती जर आपल्याला येत नसेल तर आपण जगाला कसं समजावून सांगू. प्रत्येक प्रश्नाचं जे उत्तर आहे, जे सोल्युशन आहे, ते श्री माताजी म्हटलं की निर्विचारतेमध्ये आहे. तुम्ही निर्विचार व्हा, तुमचे प्रॉब्लेम्स माझ्या चरणावर येऊन आपोआप पडतील आणि ते सुटतील. आम्ही निर्विचार नाही होत आहे. म्हणून नॉन सहजोग्यांच्या पेक्षा सहजोग्याला आता प्रॉब्लेम्स होऊन राहिलेत. चाळीस ते 50 वयातील सहजोगी असे कोलॅप्स व्हायला लागलेत. काल कोल्हापूरमध्ये परवा दिवशी एका 50च्या आतल्या ह्याची बायपास झाली. हा नाही आहे सहजोग. म्हणून ज्या श्री मातेने स्थिती सांगितली, संतुलन आलंच पाहिजे. सगळे प्रॉब्लेम लेफ्ट अँड राईट मध्ये आहेत, दुसरं कशात नाही आहे. आणि ते सगळं सोपं आहे, काही अवघड नाही आहे. श्री मातेने सांगितलंच, काही अवघड नाही आहे. ध्यान करा, लेफ्ट सुटेल. प्रचार करा, राईट सुटेल. हेच संतुलन आहे. आम्ही किती जरी लेफ्ट अँड राईट असं जरी ध्यानात बसून जरी केलो तरी त्याच्या मागचं जे तत्व आहे, जर ध्यान नाही केलं तर डावी बाजू सक्षम नाही होणार. जर प्रचार प्रसार नाही केला तर उजवी बाजू सक्षम नाही होणार. हा प्रत्येकाचा आपला धर्म आहे, प्रत्येकाचं कर्तव्य आहे. म्हणून पहिल्यांदा आपण कालही डॉक्टर विश्वजित साहेबांनी आपल्याला एक संतुलनाची क्लिप दाखवली होती. आता आपण ध्यानाच्या अवस्थेमध्ये आहोत, काही गडबड नाही आहे, इकडं तिकडं शिफ्टिंग काय नाही आहे. तुम्ही असं समजू नका इथून काहीतरी बोललं जाते म्हणजे, तसं नाही आहे. आपण सगळे संतुलनात आहोत. आई समोर बसलेली आहे. फक्त ती क्लिप पाहू, ते संतुलन आत्ता करायचं नाही आहे, फक्त पाहून घ्या. पण ते अप्लाय करावं अशी माझी सर्व म्हणजे विनंती आहे सर्व भावंडांना तुम्हाला. जर तुमचा उजवा हात पृथ्वी मातेवर ठेवून जर डावी क्लिअर होत नसेल तर ती मेथड अवलंबा. लेफ्ट टू राईट टाका किंवा राईट टू लेफ्ट टाका, लगेच आपण संतुलनामध्ये येऊ. म्हणून पहिल्यांदा तेवढीच एक 2 मिनिटं 27 सेकंदाची आपण क्लिप पाहू, बस पाहू ती. हां, पहिली स्टेशन. कदाचित गरज नसेल, असू दे. श्री माताईंना सगळी पोरं संतुलनात दिसत आहेत, असू दे. डॉक्टर विश्वजित साहेबांची काल क्लिप जी दाखवली होती की जर उजव्या हाताला कमी व्हायब्रेशन्स असतील तर ज्या हातामध्ये जास्त आहेत म्हणजे डाव्या बाजून उचलून व्हायब्रेशन्स उजवीकडे द्यायचे. ते सर्वांनी पाहिलेलं आहे ना, ती क्लिप पाहिलेली आहे. आणि जर डाव्या हातात कमी असेल तर उजवीकडून द्यायचे. त्याप्रमाणे संतुलन करून घेणं आवश्यक आहे. त्याप्रमाणे ट्रीटमेंट देखील करून घेणं आवश्यक आहे. आता हे रन होईना झाले नाही का, दुसरी तरी क्लिप रन होईल पहा. परमपूज्य श्री माताजींनी आपण ज्यावेळी एक सहयोगी निर्विचार स्थितीला जातो त्यावेळी ती स्थिती समजावून सांगितलेली आहे. एक श्री माताजींचे वाक्य आहे
when you become thoughtless, silence is established within. म्हणजे ज्यावेळी आपल्याला निर्विचार स्थिती श्री माताजी देतात, त्यावेळी आतमध्ये आपल्या अंतरंगामध्ये, आपल्या सूक्ष्म शरीरामध्ये एक शांतता येते, एक सायलेन्स एस्टॅब्लिश होतो आणि आपण त्या शांततेकडे पाहू शकतो. पाहिलं सकाळी आहे, अजूनही एक का गडबड आहे. सायलेन्स आहे आतमध्ये, आतमध्ये शांतता आहे आणि ती शांतता बाहेर रिफ्लेक्ट होते, प्रतिबिंबित होते. म्हणून बाहेरच्यांना वाटतं की आपण एवढे शांत कसे आहोत, हा प्रतिक्रिया का करत नाही आहे, हा रिॲक्शन का करत नाही आहे. ती स्थिती आहे. त्याच्यामध्ये अजून एक फिजिकल जे श्री मातेने सांगितलं होतं की डायलेशन ऑफ द पिपिल्स, म्हणजे बुबुळ्यांचं मोठं होणं आणि ते काळे भोर होणं, हे त्या व्हिडिओमध्ये श्रीमाताईंनी छोटं खूप एक्सप्लेन करून सांगितले की म्हणे माझ्यासारखे काळे भोर डोळे होतात आणि बुबुळे असे मोठे होतात. ही फिजिकल ही अवस्था ना, त्या निर्विचारतेमध्ये गेल्यानंतर आपल्याला ते झालं पाहिजे, तर आपण त्या निर्विचार स्थितीत आहोत. अजून एक कंडिशन आहे, आपल्या डोळ्यापुढे पूर्ण अंधार असावा, कुठलाही कलर दिसता कामा नये, कुठलाही रंग दिसता कामा नये, नाहीतर तो आज्ञेचा फॉल्ट असतो. ही निर्विचार स्थितीची लक्षणं आहेत ती. आपण डोळे झाकले पुढे अंधार असावा, नाहीतर एकेकांना प्रकाश दिसतो जो आज्ञाचक्राचा फॉल्ट आहे. काही जण म्हणतात की आम्हाला खूप मोठा असा प्रकाश दिसतो. काही दिसता कामा नये. आपलं आज्ञाचक्र बंद केलंय म्हणून सहस्त्रार उघडलंय. नाहीतर बाकीच्या पंथांमध्ये जर तुम्ही पाहिला तर राजयोग वगैरे ते सगळे आज्ञाचक्रावर असतात, म्हणून त्यांना फ्युचर पास्ट सगळं दिसत असतं. तसं सहजोग्यांना दिसत नाही. सहजोग्यांना काय दिसतं? परमचैतन्य, त्याची अनुभूती आहे. हे त्या दुसऱ्या एक छोट्याशा व्हिडिओमध्ये होतं. आता तिसरं जे आहे, जसं आपण बघा निर्विचरितेला यायचं असेल तर कुंडलिनी आई कुठे यायला पाहिजे? कुंडलिनी आईनं आज्ञाचक्र क्रॉस केलं पाहिजे. लक्षात आलं? होतं काय मी तुम्हाला सांगतो. ज्यावेळी कुंडलिनी आई श्री माताजी उचलतात आणि आपल्या ब्रेनला कुंडलिनी आई क्रॉस करते, आपल्या मेंदूला, त्यावेळी मेंदूच्या वर एक डायफ्राम आहे ज्याला पॅलेट म्हणतात. हे श्री माताजीने एक्सप्लेन करून सांगितलंय. मेंदू ज्यावेळी क्रॉस होतो, ज्यावेळी कुंडलिनी आई क्रॉस करते, त्यावेळी ती आपल्या आज्ञाचक्राला येऊन त्या पॅलेटला थांबलेली असते. ते ब्रह्मरंध्र आहे. म्हणून आपण सहस्रार उघडण्यासाठी काय करतो? आपला उजवा हात टाळीवर ठेवतो, राईट? होय की नाही? पण त्याच्या आधीच ती निर्विचारितेची सुरुवात झालेली असते, हे नोटीस करायचं. नंतर योगाची अवस्था आहे. योगाची अवस्था काय की कुंडलिनी आई सहस्राराच्या वर येते आणि जी ऑल परवडिंग पॉवर, जे श्री माताजी बोलल्या, जी परमेश्वर आहे, करेक्ट, त्यांच्याशी आपल्याच कुंडलिनी शक्तीचं भेट होते. आणि ती घटनेला काय म्हटलं? योग म्हटलं. आणि ती आपल्यासोबत घडते म्हणून आपण योगी आहोत. मग आता तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, श्री मातेने काय काय वाक्य लिहून ठेवलेले आहेत. ज्याची कुंडलिनी शक्ती आज्ञाचक्र पार करत नाही तो सहजोगी नव्हे, राईट? म्हणजे जो निर्विचार होत नाही तो सहजोगी. ज्याचं सहस्रार उघडत नाही, म्हणजे सहस्रारावर सदैव कुंडलिनीची जाणीव असणं आवश्यक आहे. दिस इज कंपल्सरी इन सहजोगा.
नाहीतर मग तुम्ही खाली बावरिंग, खालची कुठली तरी चक्र. आता आपलं चक्रांच्याकडे लक्ष होतं का ध्यानामध्ये? कुणाला लागलं का चक्र? का नाही लागलं? मग आपण त्या चक्रामध्ये का अडकतो? काल जसं सांगितल्याप्रमाणे सगळी चक्रांची पीठं कुठं आहेत? सहस्रारात. श्रीमाताईंचं स्थान कुठं आहे? मग सहस्रारामध्ये आई आल्यानंतर ती चक्र काय होतील? आपोआप स्वच्छ होतील ना. मग किती वेळ फिरवणार ती? आवश्यक आहे. कुंडलिनी आई सहस्रार उघडलं पाहिजे. दॅट्स इट. चक्र आपोआप स्वच्छ होतील. मग आम्ही कुठं बुद्धी कुठं लावतो? म्हणून याच्याकरता श्रीमाताईने अजून एक संतुलन सांगितलेलं आहे. हे मी ट्रान्स्क्रिप्शन फक्त वाचून दाखवतो तुम्हाला. Breathe in the left hand and not on the right. Alright. So what you do is to take left to the right. No, to the right. तो बलगुंदे नावाचा प्राणी आला की समथिंग हॅपन्स. पण मी बाधित नाही आहे. And when it goes to the Agya Chakra, then your eyes start relaxing, your pupils start dilating, and your eyes can become like mine, very black, absolutely relaxed. So you can easily see in a person how far is the Kundalini. If it has pierced the Agya, then the eyes will be completely dilated and would be shining. किती सुंदर श्रीमाताईंनी सांगून ठेवले. राईट. आता तिसरं जे आहे ते ट्रान्स्क्रिप्शन ते तर लागेल ना. ते आहे इंग्रजीमध्ये. शुडी कॅम्पमध्ये इंग्लंडमध्ये हे श्रीमाताईंनी ध्यान करून घेतलं होतं. त्याचा व्हिडिओ कुठे सापडला नाही, पण त्याचं ट्रान्स्क्रिप्शन सापडलंय. जसं आपण नाड्यांचं संतुलन करतो तसं आपण श्रीमाताईंनी अहंकार आणि मन म्हणजे अहंकार आणि प्रति अहंकार याचंही संतुलन शिकवलेलं आहे. तेच याच्यामध्ये आहे. आणि ते जर आपण जर खूप सोपी प्रक्रिया आहे, ती खूप काही लेंदी नाही आहे, पण इतकी इफेक्टिव्ह आहे आणि परिणामकारक आहे. त्याच्यामुळे काय होईल? नाड्या संतुलित झाल्या, लेफ्ट राईट, अहंकार इगो सुपर इगो संतुलन झालं. संतुलन तर काय होईल? जाऊन आपण निर्विचारतेमध्ये सरळ त्याचं पण आपण अनुभूती घेऊ. पहिलं ते ट्रान्स्क्रिप्शन फक्त लाव प्लीज. आहे ते इंग्रजीमध्ये ना. ब्रिथिंग एक्सरसाइज नाही, ते नंतर आहे. ओके. बॅलन्सिंग ऑफ इगो अँड सुपर इगो तिथे दिलेलं आहे. आपला अहंकार आणि प्रति अहंकाराचं संतुलन. त्याच्यामध्ये श्रीमातेजी काय बोललेले आहेत की पहिल्यांदा श्री महत अहंकार साक्षात हा मंत्र घ्यायचा. त्यानंतर रेज युअर लेफ्ट साइड टू पुश इट बॅक टू द राईट हँड साइड विथ युअर राईट हँड. म्हणजे आपल्या डाव्या बाजूला प्रति अहंकार असतो, म्हणून उजव्या हाताने आपला प्रति अहंकार, प्रतिकृप आहे, ते प्रतिकृप आहे. आपला प्रति अहंकार डाव्या बाजूने उचलायचा आणि उजव्या बाजूला आपला अहंकार पुश करायचा, खाली खाली टाकायचा. आणि हे फक्त 7 वेळा करायचं आहे, जास्त नाही आहे. ठीक आहे. महत अहंकार साक्षात, त्यानंतर आपला प्रति अहंकार उचलायचा, अहंकार दाबायचा. ही सेकंड स्टेप श्रीमातेने सांगितली. यानंतर आपण काय करणार आहोत की हळूच आपल्या उजव्या हाताने आपली कुंडलिनी आई वर उचलायची, आपल्या सहस्रारावर नेऊन इथं थोडंसं असं टॅप करायचं. याच्यामध्ये एक अनुभूती अशी येईल, अच्छा ही जी प्रक्रिया आहे ही 3 वेळा करायची आहे. महत अहंकार साक्षात, लेफ्ट टू राईट 7 वेळा, कुंडलिनी आई उचलून सहस्रारामधून टॅप कर. ज्यावेळी तुम्ही टॅप कराल ती अशी विशिष्ट गोड अनुभूती आहे की जसं पाण्यामध्ये आपण खडा टाकतो ना
आणि असं वलय तयार होतं. तसं वलय आपल्याला इथं जाणवतं. पहिल्यांदा थोडंसं कमी जाणवेल, दुसऱ्या स्टेपला थोडं जास्त जाणवेल, तिसऱ्या स्टेपला अजून जाणवेल. ती खूप गूढ अनुभूती आहे. समज लक्षात आलं ना? करून पाहू आपण प्रॅक्टिकल. हां, शांत राहू, शांत राहू, अगदी शांत, रिलॅक्स. आई समोर आहे, शांत राहू. शांतपणे डोळे झाकून घेऊ. महत अहंकारा साक्षात. ओम त्वमेव साक्षात श्री महत अहंकारा साक्षात श्री आदिशक्ती माताजी श्री निर्मला देव्यै नमो नमः. लेफ्ट टू राईट 7 वेळा, अगदी हळुवारपणे, जाणीवपूर्वक. आपला स्वतःचा प्रति अहंकार उचलतोय आणि अहंकार आपलाच दाबतोय आपण. फक्त 7 वेळा. येस. समोरून आता कुंडलिनी आई शांतपणे वर येते. चैतन्य आपल्या हातामध्ये. वर येऊन थोडंसं टॅप करायचं उजव्या विशुद्धीच्या बोटानं. 3 वेळा करू आपण. छान. आता दुसऱ्यांदा घेऊ. परत महत अहंकारा साक्षात. ओम त्वमेव साक्षात श्री महत अहंकारा साक्षात श्री आदिशक्ती माताजी श्री निर्मला देव्यै नमो नमः. परत लेफ्ट टू राईट 7 वेळा, शांतपणे, जाणीवपूर्वक. हाताला हलकेपणा जाणवेल, वेटलेसनेस यायला सुरुवात होईल. हे एन्जॉय करायचं आहे आपण. आता कुंडलिनी आईला 3 वेळा उचलून सहस्त्रारामध्ये वर विशुद्धीच्या बोटानं टॅप केलं की आता जाणीव थोडीशी वाढली असेल. पाहायचं. छान. आता लास्ट टाइम, शेवटची वेळ, तिसऱ्यांदा श्रीमहत अहंकारा साक्षात. ओम त्वमेव साक्षात श्री महत अहंकारा साक्षात श्री आदिशक्ती माताजी श्री निर्मला देव्यै नमो नमः. लेफ्ट टू राईट, प्रति अहंकार उचलणे, अहंकार दाबणे. छान. आपल्या त्या सायलेन्स मध्ये राहून करायचं आहे आपल्याला. श्री माताजी देत आहेत सर्व. आता तिसऱ्यांदा आपण कुंडलिनी आई उचलून 7 वेळा सहस्त्रारामध्ये सोडू. 3 मध्ये केलं होतं आपण, यावेळी 7 वेळा करू. आणि पाहायचं सहस्रारावर ते वलय जाणवतायत का.
छान. डोळे झाकून आपल्या स्थितीकडे पाहायचं फक्त काय आहे. आपल्या अहंकार आणि प्रतिअहंकार, इगो, सुपर इगो हा ज्यावेळी श्री माताजी संतुलनात आणतात त्यावेळी सगळी आज्ञाची पकड निघून जाते. कपाळ पूर्ण हलकं होतं, डोळ्यापुढे अंधार आहे. पाहायचं तर विचार येतात का? नाही येणार. हात हृदयाच्या स्तरावर थोडेसे उचलायचे आणि पाहायचं परमचैतन्याचा फ्लो श्रीमातेंच्याकडून कसा येत आहे आपल्याकडे. त्या अनुभूतीमध्ये राहायचं, एन्जॉय करायचं आहे, आपल्याला आनंद घ्यायचा आहे सगळ्या गोष्टींचा. ज्यावेळी आज्ञाचक्र सुटतं, श्रीमाताजी सोडवतात, त्या कुठल्या अवस्थेत आपण आहोत? आता याच अवस्थेमध्ये आपलं चित्त आपल्या आतमध्ये ओढायचं. होऊ शकते का बघा. आपलं चित्त आपल्या आतमध्ये घ्यायचं आणि आतला सायलेन्स पाहायचा. आपलं श्वासाकडं बिलकुलही लक्ष नाही आहे असं जाणवेल. श्वास घेतोय नाही घेतोय पूर्ण दुर्लक्ष आहे. हातावर येणारं परमचैतन्य, सहस्त्रारावर जाणवणारं परमचैतन्य म्हणजेच श्रीमाताजींचं निराकार स्वरूप कुंडलिनी आई. आतला सायलेन्स आणि श्वासाचं कमी होणं, प्राण आणि मन याच्यामध्ये लय प्रस्थापित होणे. थोडे डोळे उघडले चालतील, डोळे उघडले चालतील. होत आहे ना? होत आहे सर्वांना? होत आहे का? ओके. स्वतःबरोबर प्रामाणिक राहायचं आहे बरं, नाही का? आता इथं जे आहे, इथंच आपल्या सहजोग्यांचा ॲटोमॅटिक प्राणायाम होतो. हे जे बाहेर जी लोक जे क्लास लावतात आणि पैसे कमवतात, ती ब्रिदिंग टेक्निक, जसं तुमच्या त्या ते कोणते श्री टाईप, तिथं सुदर्शन क्रिया करवली जाते श्वासावर नियंत्रण करून, त्याला सुदर्शन क्रिया म्हणतात. हे इथं श्रीमाताजी आपल्याला सहजपणे त्या स्थितीमध्ये घेऊन जातात. प्राण राईट साईड, मन लेफ्ट साईड, या दोघांच्या मध्ये ज्यावेळी लय प्रस्थापित होतं त्यावेळी आपला श्वास कमी होतो. नॉर्मल जो मनुष्य आहे तो एका मिनिटामध्ये 17 ते 18 वेळा श्वास घेतो आणि एक सहयोगी जो आहे त्या योगाच्या अवस्थेला गेला, त्याची कुंडलिनी आई ज्यावेळी श्रीमाताजीवर उचलतात आणि सहस्रार उघडतं त्यावेळी तो फक्त 4 ते 5 वेळा श्वास घेतो. बघा तुम्ही आता श्वासाकडे लक्ष आहे का? आहे का? हे चाललंय नाही आहे. ह्या त्या स्थिती आहे. आता पुढचं जे आहे, शेवटची आहे ती जी ब्रीदिंग एक्सरसाइज श्रीमाताईंनी सांगितलेलं आहे श्वासावर, ते आपण पाहू आणि थोडा वेळ करून बघू. ठीक आहे? ला प्लीज.
because emotions are nothing but wishes. These are unfulfilled wishes. Now, how they do it otherwise is also this way, that you take up these emotions and put them. So that is, these emotions are actually the left side, as I said, is the desire. So the desire is taken, any desire, and is put in the prana. Now how do you put it on the prana? That you control your prana. That's why they do pranayama. See, like you sit down now very comfortably. Now you have a desire, you put your attention to that. Attention is very important, see. Now this attention is to be put onto the prana. So the emotions are there, and then bring those emotions and put them into your attention. Means they are now, you are aware of them. Now what you do is to watch your breathing. See now, try to reduce your breathing. सोबत करूया. Reduce it. In the sense that you have breathed out, wait for a while, then breathe in. For a long time, then you breathe out. So in 1 minute, your breathing will be less than normal. Alright, try that. Breathe in. Now with the emotions, keep the attention on the emotions, you see, so that the connection is established. Better? See the Kundalini rises? Now when you are breathing, you find that there is a space in between, which you just leave it vacant. Breathe in, now leave it vacant. Now breathe out. Now leave it vacant. Breathe in. Keep it there. Then leave it. Keep outside. Now breathe in. Now start breathing in such a way that you stop your breathing. Attention should be on the heart, or could be on the emotions. Better. Keep the breathing inside for a while. Bring it out, then outside for a while. Then again. Then you'll find that for a while you will not breathe. See, you settle down. The laya takes place between your prana and your mana.
both the Shaktis become one. Now, at this stage when you are silent, now you think of your intellect. It's lost. Just think of it, it's lost, it's no more there. So what is happening actually, that this laya, the attention goes into the intellect and enlightens the intellect. See, the thought is not there. Try to find your intellect within yourself. Now see where is my intellect? Try to find it. It's not there. It's not working. Again try it. It is working, but it has become the samashti. It's become the collective now. See now? Did you follow that? There's no thought. This exercise will give you this thoughtless awareness, establishment of thoughtless awareness. There is no thought. जय माताजी. जाणवलं सर्वांना किती श्रीमाताईंनी सुंदरपणे करून घेतले. एक शेवटशिवाय करायचं आहे का थोडंसं अजून, म्हणजे घरी पण थोडीशी प्रॅक्टिस आपण करू. नाहीतर श्रीमाताईंनी शिकवलेलं आपण किती करतोय माहीत नाही. पण हे जरूर बघा बरं. श्वास घ्यायचा, थांबायचं, कुंडलिनी वर जाईल. श्वास सोडायचा, थांबायचं, परत कुंडलिनी वर जाईल. असं फक्त 2-3 वेळा करायचं. चला श्वास घेऊया, होल्ड करायचं, सहस्त्रार पाहायचं, श्वास सोडायचा, श्वास आत घ्यायचा नाही, थांबायचं, थोडंसं श्वासाला थांबवायचं आणि सहस्त्रार पाहायचं. कुंडलिनी आईची जाणीव परफेक्ट सहस्रारावर होईल. अजून एकदा श्वास घेऊया, थांबायचं, सहस्रार पाहायचं, चित्तानी पाहायचं, श्वास सोडायचा, थांबायचं, शेवटची वेळ श्वास आत घेऊ, थांबायचं, सहस्रार पाहायचं, श्वास सोडायचा, थांबायचं, सहस्रार पाहायचं. आता नॉर्मल ब्रीथिंग होते. श्वासाकडे बिलकुल लक्ष नाही. आता सोडून द्यायचं. स्वतःचा श्वास थोडासा थांबवून पाहायचा. बघू, रोखायचा थोडा. नॉर्मल श्वास होऊ द्यायचा. व्हायब्रेशन्स वाढतील, चैतन्य वाढेल. कुंडलिनी आईची जाणीव सहस्रारामध्ये अगदी जोरात होईल. पहा तुम्ही, जे श्री माताजी म्हणत होत्या. मग आपलं चित्त आपल्या थोडंसं बुद्धीवर जायचं, जसं श्री माताईंनी करून घेतलं. बघू बुद्धी आहे का आपली. सर्व ब्लँक असेल, काही बुद्धी काम करत नाही. विचार येतोय का पाहायचं. नाही येणार. कुंडलिनी आईची कृपा आहे ती. श्री माताजींची साक्षात कृपा आहे.
शांतपणे डोळे उघडायचे. उघडाविषयी वाटत नसतील काही जणांना, उघडाय, शांत राहायचं. छान. आता फक्त एवढंच काम करू की कुंडलिनी आई उचलायची आणि फक्त बांधायची 3 वेळा, बंधन घ्यायचं नाही. म्हणजे आज दिवसभर सदैव कुंडलिनी आई कुठे राहू दे, सहस्रारात. तेवढंच करू आपण. कुंडलिनी आई बांधून घेऊ, बंधन घ्यायची आवश्यकता नाही. परमपूज्य श्री माताजींना प्रार्थना करू, ऋण व्यक्त करू. परमपूज्य श्री माताजी, आपण आम्हाला हा आत्मसाक्षात्कार दिलात. आम्हाला निवडून आम्हाला आत्मसाक्षात्कार दिलात. आमचं कल्याण केलं आपण श्री माताजी, आणि करतही आहात. परमपूज्य श्री माताजी, आपल्या आशीर्वादामध्ये आम्हाला आपल्यासारखं सहयोगी बनवा आणि या विश्वामध्ये सतयुग प्रस्थापित करण्याकरता आम्हाला माध्यम बनवा, अशी आपल्या श्रीचरणी विनम्र प्रार्थना आहे. परमपूज्य श्री माताजी, आपल्या श्रीचरणी आमचे अनंत कोटी प्रणाम आहेत. अनंत कोटी प्रणाम आहेत. अनंत कोटी प्रणाम आहेत. जय श्री माताजी. जय श्री माताजी. एक 2 मिनटं आपल्या सगळ्यांचे घेऊ इच्छितो. इतक्या सुंदर स्थितीमध्ये आपण आहोत. ही जी श्वासांवरची एक्सरसाइज आणि त्यातून येणारी निर्विचारिता आणि सामूहिकरित्या ही निर्विचारिता अशी येणं, हे आपल्या सगळ्यांसाठी दुर्लभ आहे. यात एक आणखी अनुभूती आपण घेण्याचा प्रयत्न करूया. सगळ्यांना विनंती आहे, कृपया त्याच स्थितीत बसून डोळे बंद, हात श्री माताजींकडे म्हणजे मांडीवर विसावलेले. पुनश्च एकदा आपण आपल्या श्वासाच्या गतीकडे येऊया. साधारणतः 2 ते 3 वेळा अगदी शांतपणे मंद गतीनं हा श्वास आत घ्यायचा, 2 सेकंद थांबायचं, सावकाश श्वास सोडायचा, पुनश्च काही सेकंद थांबायचं, पुन्हा श्वास आत घ्यायचा, 2 सेकंद थांबायचं, श्वास बाहेर. आता यावेळी मात्र आपण श्वास घेण्याची जी मात्रा आहे, म्हणजे जितका श्वास आपण घेतोय त्यापेक्षा थोडी मात्रा प्रयासपूर्वक कमी करूया. म्हणजे थोडा कमी श्वास आत घेऊया, पण ऑकवर्ड नाही करायचं स्वतःला, अगदी सहज थोडा कमी श्वास आत घ्यायचा, 50% म्हणता येईल. 2 सेकंद थांबायचं, तेवढाच 50%
श्वास सोडायचा, 2 सेकंद थांबायचं. कमी श्वास आतमध्ये, प्रश्वास म्हणजे बाहेर. आणखी एक पाऊल पुढे जाऊया. त्याहून आणखी कमी श्वास, पण कुठेही स्वतःची कुचंबना गुदमरून जायचं नाही. अगदी कमी श्वास. दोन सेकंद. प्रश्वास 2 सेकंद. थोडा आणखी अल्पधारिष्ट करू शकलात तर श्वासाची मात्रा आणखी कमी होऊ शकते. आणि आता चित्त फक्त आपल्या चित्तावर किंवा चित्त आपल्या विचारांवर. येतोय का काही विचार? विचारच येत नाही. दोन्ही हात जोडून श्री माताजींचे आभार मानूया. जय श्री माताजी. आपण कैक वेळा हे वर्णन ऐकतो की ऋषीमुनी तासनतास ध्यानात बसून केवळ प्राणवायूच्या जोरावर किंवा पंचमहाभूतांमधनं मिळणाऱ्या शक्तीच्या जोरावर जिवंत राहतात. त्यांना खायला प्यायला मिळालं नाही तरी ते सर्वाईव्ह करतात. ती ही स्थिती असते की प्राणवायूचं कन्झम्पशन इतकं कमी होऊन जातं या निर्विचार स्थितीमध्ये. आणि ज्यावेळी कुंडलिनी पूर्ण सहस्त्रारात येते, पूर्ण निर्विचारिता आपल्या आतमध्ये प्रस्थापित करते, त्यावेळी आपण या परमचैतन्याशी इतके तादात्म्य आणि इतके एकरूप होऊन जातो की शारीरिक गरजा आणि शारीरिक परावलंबित्व हे हळूहळू हळूहळू पूर्णतः कमी व्हायला लागतं. हे फक्त आणि फक्त श्री माताजींच्या कृपेत आणि या सामूहिक सहवासातच एका सहयोगाला अनुभूती करायला मिळू शकतं. यासाठी श्री माताजींचे अनंत कोटी आभार आहेत. या मानवदेहात या प्रपंचात कदाचित आम्ही हे अनुभवू शकलो नसतो, पण श्री माताजी केवळ आपल्या कृपेमुळे आणि या सामूहिक शक्तीमुळे ही स्थिती आम्ही अनुभवू शकतो आहोत. जय श्री माताजी. पुढे चालूया. जय श्री माताजी. धन्यवाद काका. आज जी निर्विचारितेची माहिती, अवस्थेची माहिती आणि सोबतच श्री माताजींच्या क्लिप्स सोबत जे प्रात्यक्षिक आपण करून घेतलं त्याबद्दल आम्ही हृदयापासून ऋणी आहोत. आपण सगळ्यांनी अनुभव केला असेल की कालच्या सकाळच्या ध्यानापासून आपल्या या निर्मल विद्या कार्यशाळेची सुरुवात झाली आणि कालची स्थिती आणि आजची स्थिती म्हणजे श्रीमाताजी जे म्हणतात आपल्याला की आपण कालपासून आपण स्वतःचं इंट्रोस्पेक्शन विविध ट्रीटमेंट्सच्या माध्यमातून, ध्यानाच्या माध्यमातून, वेगवेगळ्या प्रात्यक्षिकाद्वारे केलेला आहे. तर तो अनुभव जो आपण घेतलेला आहे आणि काल नंतर आज जी आपली आध्यात्मिक स्थिती म्हणा किंवा आपली जी स्थिती आहे त्याचा अनुभव करतो आहे, नक्कीच त्यामध्ये आपल्याला फरक जाणवत असेल. आणि जी श्रीमाताजींनी आज आपल्याला स्थिती प्राप्त करून दिलेली आहे, जी श्रीमाताजी म्हणतात की 2 विचारांमध्ये जे अंतर असतं, जी गॅप असते त्याला विलंब म्हणतात आणि ती म्हणजे निर्विचारितेची अवस्था. तर श्रीमाताजींनी आज आपल्या सगळ्यांना
जी निर्विचार, निर्विकल्प आणि श्रीमाताजींना अपेक्षित असलेली तुरीय अवस्था जी आहे ती प्राप्त करण्यासाठी जे आपल्याकडनं करून घेतलं आहे त्याबद्दल आम्ही सर्व श्रीमाताजी आपले हृदयापासून ऋणी आहोत, आभारी आहोत. हीच अवस्था आज आपण कायम ठेवणार आहे आणि यानंतर